ब्रुक फार्मा कंपनी मालकाच्या पोलीस चौकशी आता वादात आली आहे. गृहमंत्र्यांनी हा इशारा दिलेला, विरोधी पक्ष नेत्यांकडून पोलिसांवर दबाव आलेला आहे. शासकीय कामामध्ये हस्तक्षेप करण्याचा हा प्रयत्न होतोय. गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांवर ही टीका केली आहे. पोलिसांवर दबाव टाकणं हे योग्य नाहीये असं त्यांनी म्हटलंय. गुन्हा दाखल करण्याबाबत लवकरच निर्णय घेऊ असंही वळसे पाटील यांनी म्हटलंय. आणि यापुढच्या काळामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत असा इशाराही वळसे पाटील यांनी दिलाय. दिलीप वळसे पाटील सध्या राज्याचे गृहमंत्री आहेत आणि ब्रुक फार्मा कंपनी मालकाच्या पोलीस चौकशीबाबत त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. विरोधी पक्षनेत्यांकडून पोलिसांवर दबाव आहे आणि शासकीय कामात हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप त्यांनी केलाय. विरोधी पक्षाचे विरोधी पक्षनेते श्री देवेंद्रजी फडणवीस, श्री दरेकरजी आणि बाकीचे सगळे सहकारी त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी सवाल केला की या व्यक्तीला या ठिकाणी का बोलवलं आणि एक पोलिसांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, एक प्रकारचा शासकीय कामामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की अशा प्रकारे पोलिसांच्यावर दबाव टाकणं किंवा पोलिसांना पोलिसांना दबाव टाकणं हे योग्य नाही आणि त्या दृष्टिकोनातून यापुढच्या काळामध्ये अशा गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत. तर विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी देखील गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांना प्रत्युत्तर दिलंय. महाराष्ट्राला जी व्यक्ती रेमडेसिवीर द्यायला तयार होती केवळ विरोधकांनी आवाहन केलं म्हणून त्या व्यक्तीला पोलीस स्टेशनला नेण्यात आल्याचा आरोप फडणवीसांनी केलाय. विरोधी पक्षाने आवाहन केलंय एवढ्या करता एक या ठिकाणी स्टोरी रचून त्या व्यक्तीला त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला नेण्यात आलं. आम्ही तिथे गेल्यानंतर आम्ही विचारलं की सांगा याच्याजवळ कुठला साठा आहे का, म्हणाले नाही आहे. याच्यावर कुठला आरोप आहे का, यांनी कुठला कॉग्निझेबल ऑफेन्स केला आहे का, कुठलाही कॉग्निझेबल ऑफेन्स त्यांनी केलेला नाही हे त्यांनी मान्य केलं. आमच्याजवळ ते व्हिडिओवर त्या ठिकाणी आम्ही कॅप्चर केलेलं आहे आणि चौकशीचा वगैरे जोपर्यंत सवाल आहे ना याला काही घाबरत नाही. आणि आता आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी संक्षिप्त स्वरूपात. छत्रपतींचा विचार म्हणजे मुंबईत 8,479 नवीन कोरोना रुग्णांची नोंद झाली तर 53 रुग्णांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. 8,078 रुग्ण हे कोरोनामुक्त झालेत. मुंबईमध्ये कोरोना रुग्णांची संख्या नियंत्रणात आणण्यात अजून आरोग्य विभागाला यश आलेलं नाही. लाल मातीतली कुस्ती म्हणजे